Good morning, student. Today we learn about the next two methods of demand forecasting, which is under statistical method, that is economistic method and regression analysis method. So we start with economistic method. This method combines the economic and statistic. It explains the cause and effect relationship between the economic variable and change in the variable can be quantitatively measured. Both the magnitude and directions of the change can be estimated with the help of these techniques. The economic model can be adjusted according to requirement. Model here can be a single equation or the multiple equation model. म्हणजे या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट मेथड दिली आहे डिमांड फोरकास्टिंगची, म्हणजे ती म्हणजे इकॉनॉमिस्टिक मेथड. इकॉनॉमिस्टिक मेथडमध्ये काय केलं जातं तर इकॉनॉमिक फॅक्टर्स आणि स्टॅटिस्टिकल फॅक्टर या दोघांचं कॉम्बिनेशन करून त्या ठिकाणी या मेथडच्या माध्यमातून ॲनालिसिस हे केलं जातं. ह्याच्या माध्यमातून रिलेशनशिप इकॉनॉमिक व्हेरिएबल आणि चेंज व्हेरिएबल यांच्यामधले जे काही रिलेशनशिप आहेत किंवा त्यांच्यामध्ये इफेक्ट आणि कॉज काय आहे ते आपण त्या ठिकाणी आयडेंटिफाय केले जातात. त्याचबरोबर या दोघांमधलं रिलेशनशिप हे क्वांटिटेटिव्हली मेजर केलं जातं. अशा पद्धतीने या ठिकाणी इकॉनॉमिस्टिक मेथडच्या माध्यमातून त्या ठिकाणी डिमांड फोरकास्टिंग हे केलं जातं. म्हणजेच थोडक्यात इकॉनॉमिकल फॅक्टर आणि स्टॅटिस्टिकल फॅक्टर यांचं कॉम्बिनेशन करून त्या ठिकाणी डिमांड फोरकास्टिंग ही केली जाते. त्यालाच आपण इकॉनॉमिस्टिक मेथडच्या माध्यमातून त्या ठिकाणी ते ॲनालिसिस हे केलं जातं. याच्यामध्ये मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन्स ऑफ चेंज इस्टिमेट केले जातात. म्हणजे या टेक्निकच्या माध्यमातून दोन्ही प्रकारचे चेंज त्या ठिकाणी इस्टिमेट करून त्यानुसारच त्या ठिकाणी ॲनालिसिस हे केलं जातं. त्याचबरोबर इकॉनॉमिस्टिक मॉडेल हे आपल्याला ज्याप्रमाणे रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे आपल्याला ॲडजस्ट करून घेता येतं. त्या माध्यमातून आपण ज्याप्रमाणे आपल्याला रिक्वायरमेंट आहे त्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी ॲडजस्ट करून त्या ठिकाणी ॲनालिसिस हे करू शकतो. त्याचबरोबर या ठिकाणी मॉडेलमध्ये जे काही इक्वेशन यूज केले जातात ते सिंगल इक्वेशन असतं. त्याचबरोबर मल्टिपल इक्वेशनच्या माध्यमातून देखील या ठिकाणी ॲनालिसिस हे करता येतं. अशा पद्धतीने इकॉनॉमिस्टिक मॉडेलच्या माध्यमातून त्या ठिकाणी डिमांड फोरकास्टिंग हे कंपनी आपल्याला करताना दिसून येतात. नेक्स्ट मेथड इज रिग्रेशन analysis method. The statistical method most frequently used to estimate the demand with regression analysis. This analysis can provide the demand functions without so much cost. म्हणजे या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट मेथड दिली आहे ते म्हणजे रिग्रेशन ॲनालिसिस मेथड. स्टॅटिस्टिकल मेथड आपल्याला यूज करत असताना आपल्याला रिग्रेशन ॲनालिसिस हे त्या ठिकाणी फ्रिक्वेंटली यूज केलेलं दिसून येतं. म्हणजे स्टॅटिस्टिकल मेथडमध्ये आपल्याला रिग्रेशन ॲनालिसिस हे जास्तीत जास्त यूज केलेलं दिसून येतं. कारण रिग्रेशन ॲनालिसिसच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त त्या ठिकाणी डिमांड फंक्शन कशा पद्धतीने इफेक्ट करतात ते आपण योग्य त्या ठिकाणी कमी कॉस्टमध्ये आयडेंटिफाय करू शकतो. म्हणजेच थोडक्यात रिग्रेशन ॲनालिसिस मेथडच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी कमी कॉस्टमध्ये डिमांड फोरकास्टिंग त्या ठिकाणी ॲक्युरेट करू शकतो. अशा पद्धतीने यामध्ये वर्क हे केलं जातं. There are various steps in regression analysis as stated below. First step is to specify the independent variable like a price of the product, income of the customer, etc. and the dependent variable which be like to influence demand. So sales depend upon the various variable like income, price, etc. The quantity of the product demand is a dependent variable. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे स्टेप्स घ्यावे लागतात. म्हणजे रिग्रेशन ॲनालिसिस करताना वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला स्टेप त्या ठिकाणी फॉलो करावे लागतात. त्यामध्ये पहिली स्टेप्स आहे ती म्हणजे इंडिपेंडंट व्हेरिएबल त्या ठिकाणी आयडेंटिफाय करणं. म्हणजेच प्रोडक्टची प्राईस असेल किंवा त्याचबरोबर कस्टमरचं इन्कम असेल अशा प्रकारचे फॅक्टर जे आहे ते आपल्याला त्या ठिकाणी स्पेसिफिक करून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर इतर जे काही डिपेंडंट व्हेरिएबल वरती आपल्याला डिमांडवरती इन्फ्लुएन्स करताना दिसून येतात ते म्हणजे वेगवेगळे व्हेरिएबल्स असतात. त्यामध्ये इन्कम असेल किंवा प्राईज असेल अशा प्रकारचे जे काही व्हेरिएबल आहेत ते आपल्याला इंडिपेंडंट व्हेरिएबल आहेत त्या ठिकाणी आपल्याला स्पेसिफिक करून घ्यावे लागतं, ज्याच्या माध्यमातून आपल्याला डिमांडवरती इफेक्ट होताना दिसून येतो. तर डिपेंडंट व्हेरिएबल म्हणजेच काय तर जे काही प्रोडक्टची क्वांटिटी डिमांड केली जाणार आहे त्यालाच आपण डिपेंडंट व्हेरिएबल असं म्हटलं जातं. आणि इंडिपेंडंट व्हेरिएबल म्हणजेच प्राईज असेल, प्रोडक्टची प्राईज असेल किंवा इन्कम असेल अशा प्रकारच्या फॅक्टरला आपण इंडिपेंडंट व्हेरिएबल असं म्हटलं जातं. मग अशा प्रकारचे जे काही डिपेंडंट आणि इंडिपेंडंट व्हेरिएबल आहे ते आपण स्पेसिफिक करून त्यानुसारच आपण त्या ठिकाणी रिग्रेशन ॲनालिसिस हे करू शकतो. The second step is regression analysis is to make accurate estimates of the variable maintained in the first steps. म्हणजेच आपल्याला नेक्स्ट स्टेपमध्ये काय करायचं आहे तर आपण जे काही फर्स्ट स्टेपमध्ये जे काही व्हेरिएबल आपण आयडेंटिफाय केलेले आहे त्याला योग्यरित्या कशा पद्धतीने ॲक्युरेटरित्या एस्टिमेट करता येईल त्याच्यानुसार आपल्याला रिग्रेशन ॲनालिसिस करता येईल ते त्या ठिकाणी आयडेंटिफाय केलं पाहिजे. म्हणजे जे काय आपण फर्स्ट स्टेपमध्ये व्हेरिएबल आयडेंटिफाय केलेले आहेत ते रिग्रेशनमध्ये आपल्याला कशा पद्धतीने एस्टिमेट करता येतील योग्यरित्या त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. अशा प्रकारची सेकंड स्टेप आपल्याला त्या ठिकाणी आढळून येते. द थर्ड स्टेप आफ्टर द व्हेरिएबल हॅव बीन specified and the necessary information is collected, we have to specify the form of equation or the way in which independent variable maintained earlier are assumed to interact to determine the level of demand.
म्हणजे त्या ठिकाणी थर्ड स्टेपमध्ये आपल्याला इक्वेशन त्या ठिकाणी रिग्रेशन इक्वेशन आपल्याला त्या ठिकाणी फॉर्म करायचं आहे. म्हणजेच स्पेसिफिक व्हेरिएबल स्पेसिफाय केल्याच्यानंतर त्याचबरोबर जी नेसेसरी इन्फॉर्मेशन आहे ती कलेक्ट केल्याच्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी स्पेसिफिक एक इक्वेशन फॉर्म करावं लागतं रिग्रेशन ॲनालिसिससाठी. मग अशा प्रकारचं इक्वेशन ॲनालिसिस करताना आपण त्या ठिकाणी वेगवेगळे जे काही व्हेरिएबल आपण आयडेंटिफाय केलेले आहे त्याचबरोबर इन्फॉर्मेशन आयडेंटिफाय केलेली आहे त्यांच्यामध्ये रिलेशनशिप कशा पद्धतीने मेंटेन करता येईल, त्याचबरोबर ते कशा पद्धतीने डिमांडवरती आपल्याला डिटरमाइन करताना दिसतात, त्यांचं इंटरॅक्शन कशा पद्धतीने आपल्याला डिमांडवरती अफेक्ट करताना दिसून येतं. त्यानुसार आपल्याला त्या ठिकाणी रिग्रेशन इक्वेशन त्या ठिकाणी करणं गरजेचं असतं. म्हणजे थर्ड स्टेपमध्ये आपल्याला या सर्व गोष्टी विचारात घेऊन त्या ठिकाणी इक्वेशन हे तयार करायचं असतं. त्याच्यानंतर त्या इक्वेशनच्या माध्यमातून आपण डिमांड फोरकास्टिंग किंवा ॲनालिसिस हे आपण त्या ठिकाणी करत असतो. In regression analysis method, there are two functions involved. First is linear functions and second is power function. So we learn one by one. First is linear function. The most common specification is a linear relationship such as follows. Q is equal to A plus B P plus C A plus B Y. In this, Q stand for the quantity of product demanded, P stand for the price charge, A stand for the advertisement expenditure, Y stand for the per capita disposable income, and A, B, C and D are parameters. म्हणजे जर आपण पाहिलं तर आपल्याला त्या ठिकाणी लायनर रिलेशनशिप हे आपल्याला जास्त प्रमाणात त्या ठिकाणी यूज केलं जातं. कॉमन स्पेसिफिकेशन आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. त्यामध्ये इक्वेशन कशा पद्धतीने तयार केलं जातं तर Q इज इक्वल टू A प्लस बी पी प्लस सी ए प्लस डी वाय. मग या इक्वेशनमध्ये क्यू म्हणजेच काय तर क्वांटिटी प्रोडक्ट डिमांडेड, म्हणजेच क्वांटिटी किती प्रमाणात डिमांड आली ती आपण आयडेंटिफाय करत असतो. त्याला आपण क्यूने सिम्बॉलिक केलं जातं. त्याच्यानंतर पी म्हणजेच काय तर प्राईज चार्ज, म्हणजेच प्राईज किती प्रमाणात चार्ज केला जातो. ई नंतर ए म्हणजेच काय तर ॲडव्हर्टिजमेंट एक्सपेंडिचर आपण किती केला आहे, आणि वाय म्हणजेच काय तर पर कॅपिटा इन्कम किती आहे, डिस्पोजेबल इन्कम आपल्याला किती आहे ते आपण त्या ठिकाणी या सिम्बॉलच्या माध्यमातून त्या ठिकाणी आयडेंटिफाय करत असतो. तर ए बी सी डी म्हणजेच काय तर पॅरामीटर्स आहेत, म्हणजेच पॅरामीटर त्या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत की ती अशा पद्धतीने आपण लायनर इक्वेशन त्या ठिकाणी तयार करत असतो. द क्वांटिटी डिमांड इज अज्युम टू चेंज लायनरली with the change in the each of independent variable. In this case, the demand curve is straight line. Linear demand function is very popular for the many demand functions are approximately linear. It is also convenient statistical techniques. The method of the least squares can be used to estimate the parameters A, B, C, D and the regression coefficient फॉर लायनर इक्वेशन. म्हणजेच या आपण इक्वेशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण डिमांड क्वांटिटी आपण त्या ठिकाणी अज्युम करू शकतो की ज्याच्या माध्यमातून प्रत्येक इंडिपेंडंट व्हेरिएबलमध्ये किती प्रमाणात चेंज झाला तर आपल्याला त्या ठिकाणी डिमांडवरती इफेक्ट होईल. हे आपण या लायनर इक्वेशनच्या माध्यमातून आपण आयडेंटिफाय करू शकतो. म्हणजेच प्राईजमध्ये चेंज झाल्यावर किती प्रमाणात आपल्या डिमांडवरती इफेक्ट दिसेल. त्याच्यानंतर आपल्याला ॲडव्हर्टाइजमेंट एक्सपेंडिचर आपण जर चेंज केलं तर त्याच्यामध्ये किती प्रमाणात आपल्याला इफेक्ट दिसेल. त्याच्यानंतर आपल्याला पर कॅपिटा डिस्पोजेबल इन्कममध्ये चेंज झाला तर आपल्याला त्या ठिकाणी किती प्रमाणात त्या ठिकाणी डिमांडवरती चेंज होईल. हे आपण त्या लायनर इक्वेशनच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी आयडेंटिफाय करू शकतो. परंतु आपण या लायनर इक्वेशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला डिमांड कर्व हा आपल्याला स्ट्रेट लाईनमध्ये त्या ठिकाणी आढळून येतो. म्हणजेच लायनर फंक्शनच्या माध्यमातून आपण जर डिमांड कर्व त्या ठिकाणी ड्रॉ केला तर आपल्याला त्या ठिकाणी स्ट्रेट लाईनमध्ये त्या ठिकाणी डिमांड कर्व आपल्याला आढळून येतो. त्याचबरोबर लायनर डिमांड फंक्शनच्या माध्यमातून आपल्याला पॉप्युलर असलेली मेथड त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. म्हणजेच लायनर डिमांड फंक्शनच्या माध्यमातून त्या ठिकाणी जास्तीत जास्त ॲनालिसिस हे आपल्याला केलेले दिसून येतात. त्याचबरोबर स्टॅटिस्टिकल टेक्निकच्या माध्यमातून ही आपल्याला कन्व्हिनियंट मेथड त्या ठिकाणी दिसून येते. म्हणजेच स्टॅटिस्टिकल टेक्निक्सच्या माध्यमातून आपल्याला ॲनालिसिस करायचं असेल तर आपल्याला त्या ठिकाणी लायनर फंक्शन हे त्या ठिकाणी कन्व्हिनियन्स दिसून येतं. म्हणजेच आपण जर पाहिलं तर लिस्ट स्क्वेअर मेथडमध्ये आपण पाहिलं तर ए बी सी डी हे आपल्याला त्या ठिकाणी इस्टिमेटेड पॅरामीटर्स त्या ठिकाणी दिसत होते. तर लायनर इक्वेशनमध्ये आपल्याला ते रिग्रेशन कोइफिशियंट म्हणून त्या ठिकाणी यूज केले जातात. म्हणजे ज्याप्रमाणे लिस्ट स्क्वेअर मेथडमध्ये आपण ए बी सी डी हे आपण इस्टिमेटेड पॅरामीटर्स म्हणून यूज करत होते त्याच पद्धतीने लायनर इक्वेशनमध्ये आपल्याला त्या ठिकाणी रिग्रेशन कोइफिशियंट म्हणून ए बी सी डी हे यूज केले जातात. अशा पद्धतीने लायनर फंक्शनच्या माध्यमातून त्या ठिकाणी डिमांड फोरकास्टिंग हे केलं जातं. Next function is power function. The second most commonly specified demand relationship is multi-captive form. Q is equal to A P raised to B A raised to C Y raised to D. This equation indicates the marginal effects of the each independent variable on demand for the product depend upon the values of the variable as well as
अपॉन द व्हॅल्यूज ऑफ द ऑल अदर व्हेरिएबल इन द डिमांड फंक्शन. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट फंक्शन दिलं आहे म्हणजे पॉवर फंक्शन. पॉवर फंक्शन हे देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी यूज केलं जातं, परंतु हे जास्तीत जास्त यूज हे आपल्याला डिमांड रिलेशनशिप आपल्याला स्पेसिफिकली मल्टी कॅप्टिव्ह फॉर्ममध्ये जर आपल्याला स्पेसिफाय करायची असेल तर त्या ठिकाणी आपण पॉवर फंक्शन हे यूज केलं जातं. मग त्यामध्ये आपल्याला इक्वेशन कशा पद्धतीने दिलं जातं तर Q इज इक्वल टू ए पी रेस टू बी ए रेस टू सी वाय रेस टू डी अशा पद्धतीने त्या ठिकाणी इक्वेशन हे लिहिलं जातं. मग याच्यामध्ये आता आपल्याला लक्षात येईल की प्रत्येक इंडिपेंडंट व्हेरिएबलचा मार्जिनल इफेक्ट हा आपल्याला प्रोडक्टच्या डिमांडवरती झालेला दिसून येतो. त्याचबरोबर आपल्याला लक्षात येईल की प्रोडक्टची डिमांड ही प्रत्येक व्हेरिएबलवरती आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर इतर व्हेरिएबलवरती देखील म्हणजेच एका व्हेरिएबलवरती डिपेंड नसताना पूर्ण जे काही आपण इक्वेशनमध्ये जे व्हेरिएबल वापरणार आहोत त्या पूर्ण सगळ्या व्हेरिएबलवरती आपल्याला ती डिमांड ही आपल्याला डिपेंड असलेले दिसून येते. अशा पद्धतीने पॉवर फंक्शनच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी डिमांड व्हेरिएबल हे आयडेंटिफाय करत असतो. आपण लायनर इक्वेशनमध्ये पाहिलं तर त्या ठिकाणी एकाच मध्ये फंक्शनमध्ये चेंज केल्यावर आपल्याला त्या ठिकाणी इफेक्ट मिळत होता, परंतु या ठिकाणी आपल्याला प्रत्येक व्हेरिएबलमध्ये चेंज झाल्याच्या नंतर कशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी इफेक्ट होऊ शकतो हे त्या ठिकाणी पॉवर फंक्शनच्या माध्यमातून आपण आयडेंटिफाय करू शकतो. व्हेन फॉर इन्स्टन्स income increase, the demand may increase in greater or lesser proportion. So the increase in the demand may not be linear. With multi-captive relationship, the demand functions have the constant elasticity of all variables. म्हणजे या ठिकाणी जर बघा आपण इन्कम जर आपल्याला इन्क्रीज झालं तर त्या ठिकाणी त्याच प्रमाणात डिमांड ही वाढेल असं नाही. त्यामध्ये काही वेळेला मोठ्या प्रमाणात डिमांड वाढलेली दिसेल, त्याचबरोबर काही वेळेला कमी प्रमाणात देखील आपल्याला त्या ठिकाणी डिमांड वाढलेली दिसेल. म्हणजेच याच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येतं की डिमांडची डिमांड कर हा आपल्याला लायनर त्या ठिकाणी दिसणार नाही आहे. त्या ठिकाणी नॉन लायनर आपल्याला डिमांड कर हा त्या ठिकाणी आढळून येईल. म्हणजेच डिमांड इन्क्रीज आणि डिक्रीज हे आपल्याला त्या ठिकाणी लायनर डिमांड करच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी आयडेंटिफाय करू शकतो. म्हणजेच आपल्याला लक्षात येईल की मल्टी कॅप्टिव्ह रिलेशनशिपच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल की डिमांड फंक्शन हे इलॅस्टिकरित्या आपल्याला व्हेरिएबलच्या इफेक्ट करताना दिसून येतात. म्हणजेच व्हेरिएबलमधील इफेक्टच्या माध्यमातून इलॅस्टिकली आपल्याला त्या ठिकाणी डिमांड फंक्शनवरती इफेक्ट झालेला दिसून येतो. अशा पद्धतीने मल्टी कॅप्टिव्हच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी डिमांड फोरकास्टिंग हे करू शकतो. Thus, if the income elasticity of demand for the commodity X is constant, then the increase in the income will result in a proportionate increase in the demand for commodity X over the wide range of income. म्हणजेच या ठिकाणी जर आपल्याला असं लक्षात येईल की इन्कम इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड ही आपल्याला एक्स कमोडिटीसाठी कॉमन दिसली तर आपल्याला त्या ठिकाणी इन्कममध्ये त्या ठिकाणी चेंज झाला इन्क्रीज झाला तर त्या ठिकाणी आपल्याला त्याच प्रमाणात प्रपोर्शनेट इन्क्रीज आपल्याला डिमांड कमोडिटी एक्सच्या डिमांडमध्ये आपल्याला झालेलं दिसून येईल. म्हणजे ज्याप्रमाणे आपल्याला त्या ठिकाणी इन्कममध्ये इन्क्रीज झालेलं दिसून येईल त्याच प्रमाणात आपल्याला प्रपोर्शनेटली त्या ठिकाणी डिमांडमध्ये देखील इन्क्रीज झालेलं दिसून येईल. अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी आयडेंटिफाय हे करू शकतो. Choosing the form of equation, the algebraic form of demand functions, linear or the multi-captive or any other form may be selected to so as to show the relationship between the व्हेरिएबल्स इन इकॉनॉमी अफेक्टिंग डिमांड. म्हणजेच आपल्याला इक्वेशन चूज करत असताना आपण अल्जेब्रिक फॉर्ममध्ये डिमांड त्या ठिकाणी फंक्शन तयार करत असतो. मग ते लायनर इक्वेशन असो किंवा मल्टिकॅप्टिव्ह इक्वेशन असो किंवा इतर कोणताही फॉर्म असो त्याच्या माध्यमातून आपल्याला काय करायचं असतं तर आपल्याला त्या ठिकाणी इकॉनॉमिक व्हेरिएबलमधील अफेक्टचा डिमांडवरती कशा पद्धतीने अफेक्ट होतो आहे म्हणजेच इकॉनॉमिक व्हेरिएबलमध्ये चेंज झाल्याच्या नंतर आपल्याला डिमांडवरती कशा पद्धतीने इफेक्ट होतो आहे हे त्या ठिकाणी रिलेशनशिप आपल्याला आयडेंटिफाय करायचं असतं. त्यामुळे आपण कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी अल्जेब्रिक इक्वेशन त्या ठिकाणी यूज करू शकतो. मग त्यामध्ये लायनर इक्वेशन असेल, मल्टिकॅप्टिव्ह असेल किंवा इतर कोणत्याही फॉर्मच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी रिग्रेशन ॲनालिसिसच्या माध्यमातून त्या ठिकाणी डिमांड फोरकास्टिंग हे आपण करू शकतो. द रिग्रेशन मॉडेल शोज द इम्पॉर्टंट रिलेशनशिप बिटवीन द डिपेंडंट व्हेरिएबल अँड इंडिपेंडंट व्हेरिएबल ॲज अ ग्रुप. म्हणजेच रिग्रेशन मॉडेलच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी लक्षात येतं की इंडिपेंडंट व्हेरिएबल आणि डिपेंडंट व्हेरिएबल यांच्यामधलं रिलेशनशिप आपल्याला किती प्रमाणात इम्पॉर्टंट आहे. म्हणजेच डिमांड फोरकास्टिंग करत असताना आपल्याला डिपेंडंट व्हेरिएबल आणि इंडिपेंडंट व्हेरिएबल यांच्यामधलं पूर्णपणे रिलेशनशिप आहे आपल्याला डिमांड फोरकास्टिंगसाठी सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आपल्याला त्या ठिकाणी रिग्रेशन ॲनालिसिसच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी आयडेंटिफाय करू शकतो.